नमस्कार, मी संपदा, कारा न्यूजच्या मराठी बातमीपत्रात आपले स्वागत. शेतकऱ्यांनी इसवी सन 2022 ला पीक विमा काढला होता. सततच्या अतिवृष्टीमुळे 100% नुकसान झाले तर शेतातील सोयाबीन पिकाचे अंदाजे 80-85% नुकसान झाले आहे. सदरील कंपनीने शेतकऱ्यांना युनायटेड इंडिया क्रॉप इन्शुरन्स कंपनीने विमा मंजूर करून पहिल्या टप्प्यात 25% रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली व उर्वरित 75% रक्कम काही दिवसात देऊ असे आश्वासन दिले होते. पण बरेच दिवस काही शेतकऱ्यांनी सादर युनायटेड इंडिया कंपनीकडे निवेदन, उपोषण, तक्रार अर्ज देऊन संरक्षित 75% रक्कम 250-300 शेतकऱ्यांचे खात्यावर रक्कम अदा केली होती. त्यामुळे उर्वरित शेतकऱ्यांवर अन्याय झालेले आहे असे उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे. त्वरित विचार करून आम्हाला येत्या 8 दिवसात उर्वरित 75% रक्कम सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी, अन्यथा आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन किंवा रस्ता रोको करू असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिलेला आहे. आमची मागणी एकच आहे की 2022 मध्ये प्रचंड पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये आमचे पीक पूर्णतः नेस्तनाबूत झाले आणि युनायटेड पीक विमा कंपनीने आम्हाला फक्त 25% अग्रिम रक्कम दिली. आमचे क्लेमसुद्धा झाले, बऱ्याच शेतकऱ्यांनी क्लेम केले, काही याचे आपले सर्वर डाऊन असल्यामुळे काही शेतकऱ्याचे झाले नाही, पण पिकाची नुकसान भरपूर झाले. त्या धर्तीवर तुम्हाला सांगतो, बऱ्याच शेतकऱ्याला आज अपेक्षा आहेत, बऱ्याच म्हणजे टोटल शेतकऱ्याला विमा काढला किंवा आम्हाला आमचं पीक वाहून गेलं तरी आम्हाला युनायटेड पीक विमा कंपनीने जे पैसे आमच्या नुकसानीपोटी मिळायला पाहिजेत होते ते पैसे दिले नाहीत. आणि 2022 चा लढा खूप मोठा झाला. याच्यामध्ये तुम्हाला सांगतो खूप आत्मिळवण्या झाल्या आहेत. आता मध्येच तुम्हाला सांगतो, काल परवा कंपनीने 334 लोकांना पैसे टाकले, पुन्हा तुम्हाला सांगतो हे आणि आग भडक झाला.